गणेश शास्त्री गौरव मेडिटेशन सेंटरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ही दीपावली आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, ऐश्वर्य, धनसंपदा लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. दीपावली ही हिंदू धर्मामध्ये साजरी केली जाते. दीपावलीच्या हिंदू धर्मामध्ये खूप कथा सांगितल्या जातात. त्यातली एक कथा म्हणजे जेव्हा प्रभू रामचंद्र 14 वर्षाच्या वनवासानंतर अयोध्येमध्ये येतात, तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी लोक जी तयारी करतात, जे ज्योतीचं प्रज्वलन केलं जातं, दिवे साजरे केले जातात, दरवाजावरती तोरण लावली जातात, असा जो आनंदाचा क्षण आहे त्याला आपण दीपावली असं म्हणतो. तर ह्या दीपावली हा सण हा सर्वांनाच खूप आवडतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण आनंदाने साजरा करतात. तर ह्या दीपावलीबद्दल आज आपल्याला संदीप शास्त्री सर हे आपल्याला काही माहिती सांगणार आहेत, ती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. संदीप शास्त्री सर हे स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठान मुलुंड पश्चिम याचे संस्थापक आहेत. तसेच ते आर्यन ॲस्ट्रॉलॉजी कन्सल्टंटचे वास्तुशास्त्रज्ञ आहेत आणि ज्योतिष तज्ज्ञही आहेत. तर यांच्याकडनं आज आपण विशेष दिवाळीच्या निमित्ताने काही दिवाळीची माहिती किंवा दिवाळी हा सण कसा साजरा केला जातो, त्यामागे काय कथा आहे, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार, मी संदीप शास्त्री. आज आपल्याला दिवाळीच्या संदर्भात माहिती सांगणार आहे. त्याआधी मी सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. दिवाळी हा सण आपल्या भारतामध्ये फार मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. काय आहे हा दिवाळीचा सण, त्याबद्दल आज आपण थोडं जाणून घेऊया. अश्विन वद्य द्वादशीपासून हा उत्सव सुरू होतो. या सणाची सुरुवात होते ती कार्तिक शुद्ध द्वितीयेपर्यंत असते. तर अश्विन वद्य द्वादशी म्हणजे वसुबारस. वसुबारस म्हणजे काय, तर पूर्वी घराघरांमध्ये गायी असायच्या, गुरं असायची आणि त्या गायींचे, त्या वासराची पूजा केली जायची. तो हा दिवस, त्या दिवशी गायीचं आणि वासराचं अगदी मनोभावे पूजन केलं जातं. अगदी गोडगोड नैवेद्य म्हणून पुरणपोळी, काही ठिकाणी पुरणपोळी आणि छान पद्धतीने गायींना आरती औक्षण वगैरे करून त्यांची पूजा केली जाते. असं आहे हे वसु. त्यानंतर येते धनोत्रयोदशी. अश्विन वद्य त्रयोदशी म्हणजे धनोत्रयोदशी. या दिवशी बहुतेक करून दुकानदार आपल्याकडे असणाऱ्या सामानाची पूजा करतात. काही हत्यारांची पूजा करतात, काही लेखणीची, काही वह्यांची पूजा करतात. त्याचप्रमाणे धन्वंतरी देवीची पूजा वैद्य लोक, डॉक्टर लोक जी मनोभावे पद्धतीने करतात. कारण धन्वंतरी देवी ही त्या क्षेत्राची मुख्य देवता आहे. त्याचप्रमाणे या दिवशी दक्षिण दिशेकडे तोंड करून दिवे लावले जातात. यमदीपदान असं त्याला म्हणतात. म्हणजे यमाची अवकृपा होऊ नये म्हणून ते दिवे त्या पद्धतीने लावले जातात. त्याचप्रमाणे या दिवशी घरातल्या प्रत्येक खोलीमध्ये दिवा लावला गेला पाहिजे. मग ते न्हाणीघर असू दे, बेडरूम असू दे, शयनकक्ष असू दे, हॉल असू दे किंवा विहीर असू दे, या सर्व ठिकाणी दिवे लावले गेले. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ मात्र त्या दिव्याची जी वात आहे ती घराकडे असावी. अशा पद्धतीने धनोत्रयोदशी साजरी केली जाते. त्यानंतर येते नरक चतुर्दशी. अश्विन शुद्ध चतुर्दशी म्हणजे नरक चतुर्दशी. नरकासूर नावाच्या राक्षसाचा संहार श्रीकृष्णाने केला तो याच दिवशी आणि म्हणून याला नरक चतुर्दशी असं म्हणतात. या दिवशी सूर्योदयापूर्वी उठलं पाहिजे, सुंदर अभ्यंग स्नान केलं पाहिजे. उठणं, सुगंधित तेल असं लावून सूर्योदयापूर्वी उठून या अभ्यंग स्नानाच्या नंतर सूर्योदयापूर्वीच देवाची पूजा केली पाहिजे. काही ठिकाणी केरसुनी, नवीन केरसुनी या दिवशीपासून वापरायला सुरू करतात. त्या नवीन केरसुनीवर पाणी टाकून हळद कुंकू वाहून मनोभावे तिला नमन करून ती वापरायला या दिवसापासून सुरुवात करतात. अश्विन वद्य अमावास्या म्हणजे लक्ष्मीपूजन. फार पूर्वी बळी नावाचा एक पराक्रमी आणि प्रचंड श्रीमंत असा राजा होता.
या राजाने त्याच्या पराक्रमाच्या जोरावर सर्व देवतांना आणि त्याचबरोबर लक्ष्मीला देखील कोंडून ठेवले. हे बघून श्री विष्णूने वामनाचं रूप धारण केलं आणि त्रिपाद भूमीचे दान मागितले. त्या दानामध्ये सर्व देवतांची त्याचबरोबर श्री लक्ष्मीची देखील त्यांनी सुटका करून घेतली. ती याच दिवशी आणि म्हणून लक्ष्मी पूजन या दिवशी केलं जातं. या दिवशी लक्ष्मीचं पूजन करताना वेगवेगळ्या प्रकारची मांडणी केली जाते. त्या मांडणीमध्ये सुवर्ण, चांदी, पैसे अशा पद्धतीने सुंदर पद्धतीने रचना करून त्याचं पूजन केलं जातं. हे पूजन शक्यतो स्थिर लग्नावर करणं अगदी योग्य असतं आणि शुभ असतं. त्या पद्धतीने मुहूर्त काढून लक्ष्मीचं पूजन केलं जातं. कार्तिक शुद्ध प्रतिपदा म्हणजे बलिप्रतिपदा. या दिवशी बळीचं पराक्रम पाहून वामनाने त्याला पाताळीचं राज्य बहाल केलं आणि ह्या दात्याचा तो द्वारपाल झाला. हाच तो दिवस कार्तिक शुद्ध प्रतिपदा. या दिवसापासून बळीच्या स्मरणार्थ हा सण साजरा केला जातो. या दिवशी पत्नी आपल्या पतीला पतीचं औक्षण करते, ओवाळते आणि ओवाळणीमध्ये पती आपल्या पत्नीला भेटवस्तू देतो, दागिना देतो, कपडे देतो किंवा पैसे स्वरूपात दिले जातात आणि अशा पद्धतीने हा बलिप्रतिपदा पाडवा साजरा केला जातो. 3.5 मुहूर्तापैकी एक हा दिवाळीतील पाडवा सण साजरा केला जातो. भाऊबीज. कार्तिक शुद्ध द्वितीया म्हणजे भाऊबीज. यमराजाची बहीण यमुना हिने आपल्या भावाला यमराजाला आमंत्रण केलं. त्या दिवशी यमराज बहिणीच्या घरी यमुनेच्या घरी आला आणि उत्तम असं जेवण केलं. हे जे स्नेहाचे संबंध आहेत भाऊ आणि बहीण हे असेच वाढावे, एकमेकांबद्दल प्रेम आदर निर्माण व्हावा म्हणून हा सण भाऊबीज या नात्याने साजरा केला. दीपावलीबद्दल संदीप शास्त्री सरांनी आपल्याला आज खूपच सुंदर माहिती सांगितली. त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. धन्यवाद. नमस्कार.